माझ्या बंधू आणि भगिनींनो आणि सज्जनांनो, आज मी तुम्हाला श्री शिवलीलामृत अध्याय 8 याचे पठण करणार आहे. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मानंद मूर्ती, वेदवंद्य तू भोळा चक्रवर्ती. शिवयोगी रूपे भद्रायू प्रती, अगाध नीती प्रकटविली. तुझिया बळे विश्वव्यापका, सूत सांगे शौनकादिका. भद्रायुसी शिवकवच देखा, श्री गुरुने शिकविले. मृत्युंजय मंत्र उत्तम व सर्वांगी चर्चिले भस्म. रुद्राक्ष धारण सप्रेम, करी भद्रायू बाळतो. एक शंख उत्तम देत, ज्याच्या नादे शत्रु होती मूर्छित. खड्ग दिगले अद्भुत, त्रिभुवनात ऐसे नाही की. ते शस्त्र ते दाविता नग्न, जाती एकदाच भस्म होऊन. 12 सहस्त्र भबळ गहन, तत्काळ दिधले कृपेने. तेणे शिवाचे अद्भुत, म्हणे होई ऐश्वर्यवंत. आयुरारोग्य विख्यात, सर्व रायात श्रेष्ठ तू. चिरकाल विजयी होऊनी, संतोष रूपे पाळी मेदिनी. निष्काम दाने करुनी, माजेल त्रिभुवनी कीर्तिघोष. भाग्यलक्ष्मी असो तव सदनी, भूतकारुण्य लक्ष्मी हृदय भवनी. दानलक्ष्मी येऊनी, करकमळी राहो सदा. सर्वांगी असो लक्ष्मी सौम्य, दौर्दर्डी वीरलक्ष्मी उत्तम. दिगंतरी कीर्ती परम, सर्वदाही वसो तुझी. शत्रुलक्ष्मी खड्गाग्री वसो, साम्राज्य लक्ष्मी सदा सो. विद्यालक्ष्मी विलसो, सर्वदाही तुझपाशी. ऐसे शिवयोगी बोलून, तेथेची पावला अंतर्धान. भद्रायू सुमती गुरुचरण, सर्वदाही न विसंबती. इकडे भद्रायूचा पिता निरुती, दशार्ण देशींचा नृपती. व्रज बहु महामती, शत्रु त्यावरी पातले. मगध देशाधिपती हेमरथ, तेणे देश नागविला समस्त. धनधान्य हरुनी नेत, सर्व करीत गोहरण. स्त्रिया पुरुष धरोनी समस्त, बळे नेऊनी बंदी घालित. मुख्य राजग्राह वेष्टित, बाहेर निघत वज्रबाहू. युद्ध झाले 10 दिन पर्यंत, हा एकला शत्रू बहुत. त्यासी धरोनिया जीत, रथी बांधिती आकर्षुनी. वज्राबाहूचे अमात्य धरून, तेही चालविले बांधून. सर्व ग्राम प्रजा लुटून, राजस्त्रिया धरी येल्या. ऐसे हरोनी समस्त, घेऊनी चालिला हेमरथ. वज्रबाहू सचिवा सहित, मागे पुढे पाहतसे. पुत्र ना बंधू आम्हास, कोण कैवारी या समयास. आम्ही पहावी कवणाची आस, सोडविल कोण दुःखार्णवी. तो समाचार कळला भद्रायुसी, ही शत्रुनेती पितयासी. गुरु स्मरण करुणी मानसी, अंगी कनच लेईलले. मृत्युंजय मंत्र परम, सर्वांगी चर्चिले भस्म. शंख खड्ग घेऊन उत्तम, माते लागी नमस्कारी. म्हणे माते शत्रू बहुत, ग्राम हरुनी पितयासनेत. तरी मी गुरुदास तुझा सूत, संहारीन समस्ताते. माते तुझ्या सुकृते करुण, कृतांत समरी करीन चूर्ण. पृथ्वीचे राजे जितची धरुण, आणीन तुझिया दर्शन. निर्दोष यशाचा ध्वज, उभवीन आज तेजपुंज. शरत्काळीचा द्विजराज,
सोज्वळ जैसा शोभत. पद्माकर पुत्र सुनय वीर, सवे घेतला सत्वर. सर्पाचा मग काढी विनता पुत्र, तैसे दोघे धावती. इब आहे कोणते कांतारी, शोधित धावती दोघे केसरी. जनक जैचे कैवारी, लहुकुश पुत्र जैसे. पायी क्रमती भूमी सत्वर, शोभती धाकुटे वय किशोर. जवळी देखुनी शत्रूचे भार, सिंहनादे गर्जिनले. म्हणती उभे रहा रे तस्कर समस्त, वज्रबाहू ऐशी दिव्य वस्त. चोरोनी नेता त्वरित, शिक्षा लावू तुम्हा ते. तस्करासी हेची शिक्षा जाण, छेदावे कर्ण नासिक कर चरण. एवढा अन्याय करून कैसे वाचून जाल तुम्ही. अवघे माघारी जव पाहती, तव दोघे किशोर धावती. म्हणती एक उमापती, येती निज भक्त कैवारे. एक मृगांक एक मित्र, वसिष्ठ एक विश्वमित्र. एक वासुकी एक भोगिंद्र, ते दोघे भासती. असंख्यात सोडिली बाण, जैसा धारा वर्षे धन. वीर खिळते संपूर्ण, मयुरा ऐसे दिसती. परतले शत्रूचे भार, वर्षती शस्त्रार्थे समग्र. वाद्ये वाजती भयंकर, तेणे दिशा व्यापिल्या. तो जलज वाजविला अद्भुत, धाके उर्वी डळमळीत. पाताळी फणीनाथ, सावरीत कुंभिनीते. दिशा कोंदल्या समस्त, दिग्गज थरथरा कापत. शत्रू पडिले मूर्छित, रिते रथ धावती. त्यातील दिव्य रथ घेऊनी दोन्ही, दोघे आरुढले तेची क्षणी. चापी बाण लावणी, सोडिती प्रलय विद्ध युद्धत. वज्रबाहूंचे वीर बहुत, भारा समवेत गजरथ. भद्रायु भोवते मिळत, कैवारी आपला म्हणूनी. वाद्ये वाजूनी या दळ, भद्रायु भोवते मिळाले सकळ. म्हणती हा कैवारी या वेळ, आला नकळे कोठुनी. पाठीराखा देखुनी समर्थ, वीरास बळ चढले अद्भुत. हे मरथाची सेना बहुत, संहारिली ते काळी. वज्रबाहू सहित प्रधान, रथी बांधिले पाहती दुरून. म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण. किशोर वेशे पातले, एका गुरुने शिकविले पूर्ण. दिसे दोघांची विद्या समान, त्यात मुख्य राजनंदन. देखोनी स्नेह वाटतो, कोण आहेत न कळे सत्य. मज वाटती परम आप्त, हृदयी धरुनी यथार्थ. त्यावे चुंबन आवडीने, मांडिले घोरांदर रण. रक्तपूर चालिले जाण, वज्रबाहू दुरून. प्रधानासहित पाहतसे, अनिवार भद्रायुचा मार. शत्रू केले तेव्हा जर्जर, समरभूमी माजली थोर. बाणे अंबर कोंदते, ऐसे देखुनी हे मरथ. लोटला तेव्हा कृत्तांतवत, दोघांशी युद्ध अद्भुत. चार घटिका जाहले, शत्रू थराथरा कापत. म्हणती भीमकी हनुमंत, किंवा आला रेवतीनाथ. मुसळ नांगर घेऊनी, शत्रूंचा देखोनी उत्कर्ष बहुत. भद्रायुने शिवयोगी दत्त, खड्ग काढिले तेज अद्भुत. सहस्त्र मार्तंडा समान, काळा अग्नीची जिव्हा कराळ. ती प्रळ या विजांचा मेळ, ती काळ सर्पाची गरळ. तेवी खड्ग झळकतसे, ते शस्त्र झळकता तेजाळ. माग धदळ भस्म झाले सकळ, मागे होता हे मरथ तत्काळ. समाचार श्रुत जाहला, की काळ शस्त्र घेता हाती. देखांताची दळ संहारिती, मग पळू लागला पवनगती. उरल्या दळा समवेत, प्रधानांसह वज्रबाहूसी टाकून. पळती शत्रू घेतले रान, ते भद्रायुने देखोन. धरिला धावून हे मरथ, धरिल तो दृढ कैसी.
ओढून पडिला भूमीसी, लत्ता प्रहार देता हृदय पेदेशी. अशुद्ध ओकित भडाभडा, रथी बांधिला आकर्षून, मंत्री प्रधाना सहित जाण, पूर मुखशर घेऊन पाच पाट काढिले. अर्धखाड अर्धमिशी भादरून, माघारे चालवी संपूर्ण, राजस्त्रिया अपार कोशधन, घेत हिरोन ते धवा. देश नागविला होता सकळ, वस्तू मात्र आणविल्या तात्काळ, गोमार परतविला सकळ, जेथीचा तेथे स्थापिला. आत्महत्या समवेत पिता, सोडवून पायी ठेवला माथा, वज्रबाहू होय बोलता, त्याचकडे पाहुनी. नैनी लोटल्या अश्रुधारा, तू कोण आहेस सांग कुमारा, मज अपयश समुद्रातून त्वरा, काढिले उडी घालुनी. जळत शत्रुद्रा वाग्नीत, वर्षलासी जलद अद्भुत, मज वाटे तू कैलासनाथ, बाळवेशी आलासी. ही वाटे वैकुंठ नायके, रूपे धरिली बाळकांची कौतुके, ही सहस्त्राक्षे येण एके, केले धावणे वाट तसे. सकळ राजस्त्रिया धावून, उतरिती मुखावरुनी निंबलोण, म्हणती बाळा तुझवरून, जाऊ ओवाळून सर्वही. भद्रायू म्हणे नगरात, चला शत्रू घेऊन समस्त, बंदी घालून रक्षा बहुत, परमयत्ने करोनिया. नगरात पिता नेऊनी, बैसविला दिव्य सिंहासनी, जय वाद्यांचा ध्वनी अपार वाजू लागला. नगर शृंगारिले एकसरा, रथीवरुनी वाटती शर्करा, नगर जन धावती त्वरा, वज्रबाहूसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गद होऊन, जेणे मज सोडविले धावून, त्या कैवारियाचे चरण धरा जाऊन ये वेळा. भद्रायू म्हणे पितलया लागून, शत्रुस करा बहुत जतन, 3 दिवसा मी येईन परतुनी जाणार तुम्हा पासी. मी आहे कोणाचा कोण, कळेल सकळ वर्तमान, ऐसे बोलून दोघे जण रथारूढ पै झाले. मनोवेगे करून येऊन वंदिले मातेचे चरण, मग तिने करुनी निंबलोण, सुखावे पूर्ण पद्माकर. असो यावरी शिवयोगी दयाधन, चित्रांगद श्रीमंतिनीसी भेटोन, जन्मादारभ्य वर्तमान, त्यासी सांगे भद्रायूचे. पिता सोडून पुरुषार्थ केला तो ऐकिली, ही समस्त तरी तो तुम्ही करावया जामात, कीर्ती मलिनी देऊनिया. ऐकतायसा मधुर शब्द, समिंतिनी आणि चित्रांगद, दृढ धरती चरणारविंद, पूजिती मग षडोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण, वर आणला आताची आहे लग्न, मग दळभार वाहने पाठवून, दिदवी वैश्य नगराप्रती. सुनय पुत्रासहित समग्र, नाना संपत्ती घेऊन अपार, लग्नासी चालिला पद्माकर, वाद्ये अपार वाजिती. भद्रायू बैसला सुखासनी, तैसेची माता शिबिकायानी, चित्रांगद सामोराय घेऊन गेला मिरवीत. वर पाहुनी जनतटस्थ, म्हणती कायसा त्यापुढे रतीनाथ, पृथ्वीचे राजे समस्त आणविले लग्नासी. त्यात वज्रबाहू सहपरिवारे, लग्ना लागी पातला त्वरे, वराकडे पाहे सादरे, तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरावया नवीनला, भद्रायुने वरच्यावरी धरिला, आलिंगन देता वेळोवेळा, कंठ दाटले उभयतांचे. नैनी चालिल्या विमलांब उधारा, अभिषेक करती येरा, मग वज्रबाहू कुसे उपरा, देश तुझा कवण सांग. फेडी संशय तत्वता, सांग कवण माता पिता, गोत्र ग्राम गुरु आता, सर्व सांग मद प्रती. चित्रांगदे एकांती देऊन, सांगितले साध्यत वर्तमान, हा शिवयोगीचा महिमापूर्ण, उपासना शिवाची. अनंत पुण्य कोट्यानुन कोटी, तै शिवयोगी याची होय भेटी. तो साक्षात दुर्जटी, त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टराणी, भेटविली एकांती नेऊनी,
वज्रबाहू खालले पाहुनी रुदन करी ते दधा. म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे म्या घोरवणी टाकली नष्टे. मद एवढे अन्यायी कोठे पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत आठवणी रडे सद्गतीत. म्हणे शिवयोगी गुरुनाथ तेने कृतार्थ केले आम्हा. मग श्रीमंतिनी चंद्रांगद उभयतांचा करुणी ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गद धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करून मग त्वा दाविला आणून. सरशप्पक कंठाद्रीहून श्रेष्ठ केला गुण सरिते. त्वा माझा केला उद्धार मग अभाग्याची कैसा पुत्र. हे राज्य तुझेची समग्र सुतासहित त्वा दिदले. ऐसे बोलूनी त्वरित वज्रबाहू बाहेर येत. भद्रायू धावनी सद्गतीत साष्टांगे नमित पितयाते. वज्रबाहू देत आलिंगन जेवी भेटती शिव आणि षडानन. की वाचस्पती आणि कचनिदान संजीवनी साधिता अलिंगी. मस्तक अवध्राणुनी झडकरी सप्रेम बैसल्ला अंकावरी. कार्ती मलिनी सुश्रा सुंदरी दक्षिणांकांती बैसविली. तव राजे समस्त आश्चर्य करीती धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकर सुनय या प्रती भद्रायू भेटवी पितयाते. गगनीन समाये ब्रह्मानंद ऐसा झाला सकळा मोद. मग 4 दिवस सानंद यथा सांग लग्न झाले. आंदण दिदले अपार 2 लक्ष वाजी अयुत कुंजर. दास दासी भंडार भरुणी द्रव्य दिदले. सवे घेऊनी कीर्तिमालिनी पद्माकरासहित जनक जननी. निजनगर तेची क्षणी जाते झाले ते धवा. गगनगर्भीन समाये हरिख ऐसे माता पितयांशी झाले दुःख. पट्टराणी सुमती देख केले आधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडून प्रतिवर्षी करभार नेमून. करुणी आपणा दिन जीवनदान दिदले तया. भद्रायू ऐसा पुत्र प्राप्त होय असल्या पुण्य बहुत. तरी जन्मोजन्मी हिम नग जामात पूजिला असेल प्रेम भरे. स्त्री पतिव्रता चतुर सुंदर पुत्र पंडित सौभाग्य पवित्र. गुरु सर्वज्ञ उदार थोर पूर्ण दत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायूवरी छत्र वज्रबाहू उभवुनी सत्वर. स्त्री सुमती सहित तप अपार हिम केदारी करिता झाला. करिता शिव आराधन त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन. मागे भद्रायू बहुत दिन राज्य करीत पृथ्वीचे. शिव कवच भस्म धारण रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण. धन्य गुरु शिवयोगी सुजान शिष्य भद्रायू धन्य तो. असो भद्रायू नृपनाथ कीर्ती मालिनी समवेत. चालिला वन विहारार्थ अवलोकित वनश्री येते. छाया सघन शीतळ पाट वाहती जळ निर्मळ. तेथे बैसला सूर्यमंडळ वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोखळी रातांजन मलयागर सुवास चंदन. अशोक वृक्ष खर्जुरी सघन आंबे जांभळी खिरणिया. वट पिंपळ कडवे निंब डाळिंब सेवरी मंदार कदंब. अंजीर औदुंबर पारिभद्र नभ भेदित गेले गगनमार्गे. चंपक मोगरे जाई जुई मालती शेवंती बकुळ ठाई ठाई. शतप्रत जपा अगस्ती वृक्ष पाही वेष्टोनी वली चालिले. कनकवेली नागवेली परिकर पोवळवेली नानालता सुवासकर. द्राक्ष द्वीप द्राक्षतरू सुंदर जायफळी डोलती फळभारे. बदके चालक मयूर कस्तुरी मृग जवादी मार्जार. चक्रवाक नकुळ मराळ परिकर सरोवर तिरी क्रीडती. असो तया वनात
कीर्ती मलिनी समवेत क्रीडत असता अकस्मात एक अपूर्व वर्तले दूरवरी भद्रायू विलोकित तो स्त्री पुरुष येती धावत ऊर्ध्व करोनिया हस्त दीर्घ स्वरे भोभाती पाठी लागला महाव्याघ्र आक्रोश भोभात विप्र म्हणे नृपा स्त्री पतिव्रता थोर मागे सुकुमार राहिली गजब जोनी धाविन्नला रूप शर लावणी ओढिले चाप तव तो व्याघ्र काळ रूप स्त्रियेशी नेत धरुनिया राये शर सोडिले बहुत परी तो न गणित तैसाची जात विजू ऐसे शर अद्भुत अंगी भेदले तयाच्या गिरीकंदरे ओलांडून व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन विप्रराया पुढे येऊन शोक करी आक्रोशे आहा ललने तुझविण गृह वाटते मला अरण्य रायास म्हणे ब्राह्मण धीक क्षत्रिय पण धीक जिने तुझ देखता सत्य माझ्या स्त्रीने केला आकांत आहा कांत पडले व्याघ्र मुखात सोडवी मज यापासूनी तुझही हाका फोडिल्या बहुत धाव धाव हे जगतीनाथ धीक तुझी शस्त्रे समस्त खड्ग व्यर्थ गुरुने दिदले द्वादश सहस्त्र नागांचे बळ धीक मंत्र अस्त्र जाळ क्षतापासून सोडवी तात्काळ शरणागता रक्षितोची पार्थिव धीक आश्रम धीक ग्राम जेथे नाही सत्समागम धीक श्रोता धीक वक्ता सप्रेम नाही कीर्तन शिवाचे धीक संपत्ती धीक संतती द्विजन रक्षीन भेजे उमापती ते धीक नारी पापमती पतिव्रता जे नव्हे माता पित्यांशी शिणवित धीक पुत्र वाचला व्यर्थ धीक शिष्य तो गुरुभक्त नव्हेची मत वादी पै गुरुची झाकुनी पदवी आपुला महिमा विशेष मिरवी धीक पार्थिव जोन सोडवी संकटी प्राण गेलिया भद्रायू बोले उद्विग्न मी तू इच्छिले देवीन करी पुढती उत्तम लग्न अथवा राज्य दान घे माझे विप्र म्हणे कासया लग्न स्त्री नास कासया धन जन्मांदासी अर्पण व्यर्थ काय दाऊनी पुढासी कासया उत्तम ग्रंथ तरुणासी संन्यास देणे हे अनुचित जे रे ने कळविला अत्यंत त्याचे लग्न व्यर्थ जैसे तुषा क्रांतासी पाजले धृत सुधा तुरासी माळा गंधाक्षत चिंता तुरा पुढे व्यर्थ गायन नृत्य कासया या लागी नलगे तुझे राज्यधन दे माझी स्त्री आणून राव म्हणे जा कीर्ती मालिनी घेऊन दिदली म्या तुझ प्रती रायाचे सत्व पाहे ब्राह्मण म्हणे दे कीर्ती मालिनी मजदान माझे तप मेरू पर्वताहून उंच असे न सरे कधी मी पापासी भीत नाही जाण अंगीकारिले तुझे स्त्री रत्न सागरी एकूळ पडले येऊन तरी सागर काय ढवळेल धुळीन न मळे आकाश तैसा मी सदा निर्दोष राव म्हणे हे अपयश थोर आले मजवरी माझे बळ गेले तेज क्षणा व्याघ्रे नेती विप्रललना आता स्त्री देवनी ब्राह्मणा अग्नी काष्टे बक्षिन मी विप्रा पुढे संकल्प करुनी दान दिदली कीर्ती मालिनी विप्रगुप्त झाला ते क्षणी राये अग्नी चेतविला ज्वाळा चालिल्या आकाशपंथे मग स्नान केले नृपनाथे भस्म चर्चिले सर्वांगाते रुद्राक्ष धारण पै केले आठवणी गुरुचरण शिव मंत्र शिव ध्यान प्रदक्षिणा करुनी तीन अग्निकुंडा भोवत्या जय जय शंकर उमारंगा मदनांतका भक्त भव भंगा विश्वव्यापका आराध्य लिंगा नेगे तुझपासी उडी टाकी जाता ते वेळी असंभाव्य चेतला ज्वाळा माळी तव त्यातून कपाल मौळी अपर्णे सहित प्रकटला दशभुज पंचवदन कर्पूर गौर पंच दशनयन पंचविषादी तत्वाहून पंचभूता वेगळा जो भद्रायुष हृदयी धरुनी सत्वर म्हणे सखया इच्छित मागवर तुझी भक्ती निर्वाण थोर देखुनी प्रकट झालो मी
भद्रायू बोले सद्गदित, म्हणे विप्र स्त्री आणून दे त्वरित. ते ऐकोनी हसिन्नला गजमुखमुखतात, विप्र तो मीच झालो होतो. व्याघ्रही मीच होऊन गेलो भवानीस घेऊन, तुझी भक्ती पाहावया निर्वाण. दोघेही आम्ही प्रकटलो तुझी, हे घे कीर्तिमालिनी. म्हणून उभी केली त्याची क्षणी, देव सुमने वर्षती गगनी. रावचरणी लागतसे शिव म्हणे रे गुणवंता, अपेक्षित वर मागे आता. मेरू म्हणे वज्रबाहू पिता, सुमती माता महासती. पद्माकर गुणवंत कैलासी न्यावा श्री समवेत, वितुक्यांसी ठाव यथार्थ तुझ समीप देजे. तुझी या पार्श्वभागी सकळ, असोत स्वमी अक्षयी अडळ. यावरी बोले पहा फेन धवल, कीर्तिमालिनी तू मागाता. ती म्हणे माता श्रीमंतिनी, पिता त्रांगद पुण्यखाणी. तुझ समीप राहोत अनुदिनी, चूळ पाणी तथास्तु म्हणे. तुम्ही उभयतांनी मागितले, हे म्या सर्व दिले. माझे चित्त गुंतले तुम्हा पासी सर्वदा. मग कीर्तिमालिनी समवेत 10 सहस्त्र वर्षे पर्यंत, भद्रायू राजा राज्य करीत हरिश्चंद्रा सारिखे. मग त्यावरी सकळी दिव्य देह अवघी झाली, दिव्य विमानी कपाल मौली. नेता झाला सन्निध त्रांगद श्रीमंतिनी, वज्रबाहू सुमती राणी. अवघी विमानारूढ होऊनी, पावली शिवपद शाश्वत. स्त्री पुत्रा समवेत पद्माकर, भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार. यासी विमान धाडूनी श्री शंकर, आपुल्या स्वरूपी मेळविले. हे भद्रायू आख्यान परम यशदायक ऐश्वर्धन, ऐकता लिहिता दान विजय कल्याण सर्वदा. हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी अयवंत, विजय धैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्व ठाई. भद्रायू आख्यान पुण्य आगळे, पदरचना ही बिल्वदळे. उमा वल्लभा वाहती भावबळे, ते सरती संसारी. भद्रायू आख्यान कैलासगिरी, जो का पारायण प्रदक्षिणा करी. त्याचा बंध तोडोनी मदनारी, निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंदा सुखदायका, श्रीधर वरदा कैलास नायका. भक्त काम कल्पद्रुम गजांतका, नयसी तर्का निगमा गमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत श्रोते अखंड, अष्टमा अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.